Good afternoon, all of you. In today's lecture, we will continue our last question, accounting standard. Okay, accounting standard. जे आपले remaining आहेत ते आपण आजच्या lecture ला continue करू. So next point is disclosure of related party transaction. Accounting standard 18 is related to disclosure of related party transaction. So these standards should be applied in reporting related to party transaction between a reporting enterprise. The standard applied to the financial statement of each reporting enterprise and also the consolidated financial statement presented by the holding company. Ha, already point apla learn zalela ahe. So holding company shi related apan kay mhanto je transaction ahe recorded by accounting standard 18. So next is accounting policy and disclosure on lease transaction. It was also already learned in last lecture, accounting standard 19. The objective of this standard is to prescribe the appropriate accounting policy and disclosure in relating to financial lease and operating lease. The lease kaya hai, ye apan already discuss kelela hai. आणि जेव्हा फायनान्शियल लीजची ट्रान्झॅक्शन जेव्हा होतात किंवा ऑपरेटिंग लीजची जेव्हा ट्रान्झॅक्शन होतात हे आपण काय करतो अकाउंटिंग स्टँडर्ड 19 च्या अंडर रेकॉर्ड केले जाणार आहेत किंवा त्याला त्याचे रूल्स हे अप्लाय केले जाऊ शकतात. देन नेक्स्ट अकाउंटिंग स्टँडर्ड 20 इज रिलेटेड टू द शेअर अर्निंग और शेअर फॉर अर्निंग पर शेअर. सो अकाउंटिंग स्टँडर्ड 20 प्रिस्क्राइब principle for the determination and presenting of the earning per share which will improve the comparison of performance among different enterprise for the same accounting period and among different accounting period for the same enterprise. म्हणजे accounting standard 20 हे कशाशी related आहे तर share earning or earning per share. म्हणजे earning per share काय आहे किंवा आपण काय करतो कसे त्याचं interest pay करतो याच्याशी रिलेटेड आपण काय कोणता अकाउंट फॉलो करतो तर अकाउंटिंग स्टँडर्ड 20 हे फॉलो करतो. सो हियर वी कम्पेअर अदर टाइप्स ऑफ ऑर्गनायझेशन ऑल्सो आणि बाकीच्या ज्या ऑर्गनायझेशन आहेत त्यांचं सुद्धा अर्निंग पर शेअर आपण ह्या अकाउंटिंग स्टँडर्डशी कम्पेअर करू शकतो. नेक्स्ट पॉइंट इज अकाउंटिंग स्टँडर्ड 21 इज रिलेटेड टू प्रिपरेशन अँड प्रेझेंटेशन ऑफ कन्सॉलिडेटेड फिनान्शियल स्टेटमेंट. कन्सॉलिडेटेड फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे बघा काय सांगितलंय. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ दिस स्टँडर्ड इज टू ले डाऊन प्रिन्सिपल अँड प्रोसिजर फॉर प्रिपेरिंग अँड प्रेझेंटिंग ऑफ कन्सॉलिडेटेड फायनान्शियल स्टेटमेंट. म्हणजे जे काही फायनान्शियल स्टेटमेंट आहे हे कसं प्रिपेअर करायचं किंवा कसं प्रेझेंट करायचं ह्यासाठी आपण अकाउंटिंग स्टँडर्ड 21 चे रूल्स अप्लाय करतो. The consolidated financial statements are predetermined to present financial information about the parent and its subsidiaries as a single economic entity. आता ह्या गोष्टी डिटेल तुम्हाला सेकंड इयर ला आहेत. व्हॉट इज मीन बाय सबसिडियरी कंपनी और पॅरेंट कंपनी त्याचे जे डिटेल अकाउंटिंग आहे ते तुम्हाला लर्न करायचे आहे. फक्त अकाउंटिंग स्टँडर्ड कोणतं त्यासाठी यूज केलं जातं हे फक्त लक्षात ठेवा. So this is done to show the economic result controlled by the entity as a whole, obligation of the group and result. Okay. Next, accounting standard 22 is related to accounting for tax on income. Accounting standard 22 is related to accounting for taxes on income. So the objective of this standard is to prescribe the accounting treatment of tax on income since the taxable income may be significantly different from the income display in financial statement due to many reasons. The pricing problem in matching of the tax against revenue for the period. Okay. आता या अकाउंटिंग स्टँडर्ड नुसार काय केलं जातं. सो दीज प्रिस्क्राइब द अकाउंटिंग ट्रीटमेंट ऑफ टॅक्स ऑन इन्कम सिन्स द टॅक्सेबल इन्कम काय आहे हे आपण काय करतो हे अकाउंटिंग स्टँडर्ड 22 च्या अंडर डिस्प्ले केले जाणार आहे.
Accounting Standard 23. Accounting Standard 23 is related to accounting for investment in associate. Okay. Accounting Standard 23 is related to the accounting for investment in associate. This standard should be applied in accounting for investment is associate in the preparation and presentation of consolidated financial statement by an investor. Okay, so investment point of view ne consolidated financial statement he kasa represent karaycha kiwa prepare karaycha, all these things done by under section or accounting standard 23. Okay, lakshat yet hai. So accounting standard 23 nusar apan kay karto, अकाउंटिंग फॉर इन्वेस्टमेंट. आता हे सुद्धा आपल्याला डिटेल लर्न करायचं आहे, सेमिस्टर 5th मध्ये तुम्ही लर्न कराल. अकाउंटिंग स्टँडर्ड 24. अकाउंटिंग स्टँडर्ड 24 इज रिलेटेड टू डिसकंटिन्यूइंग ऑपरेशन. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड 24 इज टू एस्टॅब्लिश प्रिन्सिपल फॉर रिपोर्टिंग इन्फॉर्मेशन अबाउट डिसकंटिन्यूइंग ऑपरेशन. म्हणजे एखादं ऑपरेशन जर डिसकंटिन्यू करायचं असेल, एखादा युनिट जर डिसकंटिन्यू करायचं असेल, सो व्हॉट विल बी फॉलो अ स्पेसिफिक प्रोसिजर और व्हॉट विल बी वी फॉलो अ स्पेसिफिक रूल. ओके, सो हे जे रूल्स आहेत ते आपण अकाउंटिंग स्टँडर्ड 24 चे अप्लाय करतो. This helps the users of the financial statement to make an estimate of an enterprise cash flow, earning, generating capacity, and financial position by segregating information about discontinued operation. तर यासाठी आपण आधी एखादा युनिट किंवा एखादं ऑपरेशन डिसकंटिन्यू करायचं असेल किंवा कंटिन्यू करायचं असेल तर काही गोष्टी लक्षात घेतो. मग कॅश फ्लो असेल, कॅश फ्लो अर्निंग असेल, जनरेटिंग कॅपॅसिटी असेल, फिनान्शियल पोझिशन आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल वी कन्सिडर सच अ टाइप्स ऑफ थिंग अँड देन डिटरमाइन अवर डिसकंटिन्यू ऑपरेशन अँड कंटिन्यू ऑपरेशन. दिस अकाउंटिंग स्टँडर्ड अप्लाय टू ऑल डिसकंटिन्यूइंग ऑपरेशन ऑफ अन एंटरप्राइज. ओके, मग अकाउंटिंग स्टँडर्ड 24 हे फक्त डिसकंटिन्यू साठी काय करतो, आपण प्रे करतो. Accounting Standard 25 is related to interim financial reporting. Accounting Standard 24 is related to interim financial reporting. So this standard apply if any entity is required or elect to publish an interim financial report. Okay, आता हे अकाउंटिंग स्टँडर्ड 24 नुसार काय केलं जातं. सो दिस स्टँडर्ड अप्लाय फॉर इंटिरियम फिनान्शियल रिपोर्ट. सो हाऊ टू रिप्रेझेंट सच अ टाइप्स ऑफ रिपोर्ट, दॅट टाइम वी प्रेफर द अकाउंटिंग स्टँडर्ड 25. द प्राइम ऑब्जेक्टिव्ह ऑफ द स्टँडर्ड इज टू प्रिस्क्राइब द मिनिमम कंटेंट ऑफ एन इंटिरियम फिनान्शियल रिपोर्ट. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, लक्षात ठेवा. अकाउंटिंग स्टँडर्ड 25th मध्ये नक्की कशाला जास्त इम्पॉर्टंट दिलेला आहे, द प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ दिस स्टँडर्ड इज टू प्रिस्क्राइब द मिनिमम कंटेंट ऑफ अन इंटिरियम फिनान्शियल रिपोर्ट. म्हणजे या इंटिरियम फिनान्शियल रिपोर्ट मध्ये ऍक्च्युअल काय आलं पाहिजे, तर जे मेन थिंग आहे हे आपल्याला कोण सांगते, तर अकाउंटिंग स्टँडर्ड 25 इंडिकेट करेल. दिस स्टँडर्ड ऑल्सो प्रिस्क्राइब द प्रिन्सिपल फॉर रेकॉग्नायझेशन. ओके, next accounting standard 26 is related to the intangible asset. आता intangible asset तुम्हाला माहिती, intangible asset कोणते असतील, copyright असेल, goodwill असेल, patent असेल. सो याच्याशी रिलेटेड अकाउंटिंग स्टँडर्ड 26 चे रूल हे फॉलो केले जातात. सो अकाउंटिंग स्टँडर्ड 26 प्रिस्क्राइब द अकाउंटिंग ट्रीटमेंट फॉर इनटँजिबल असेट. इनटँजिबल असेट्स रेफर्स टू नॉन मॉनिटरी असेट. हे आपण लर्न केलेलं आहे. इनटँजिबल असेट हे कसे असतात, तर नॉन मॉनिटरी. नॉन मॉनिटरी मीन्स दिस इज नॉट रिलेटेड टू मनी और मनी इज वर्थ, दॅट मीन्स नॉन मॉनिटरी असेट. विच आर आयडेंटिफायबल विदाउट फिजिकल अब्सेन्स सबस्टेन्स held for use in the production or supply of goods, services, administrative purpose and so on.
मग कोणते आहेत तर ते आपण आता सांगितले. गुडविल असेल, पेटंट असेल, कॉपीराइट असेल, दिस इज द इंटेंजिबल असेल. सो दिस इज द नॉन मॉनेटरी असेल. ओके, सो नेक्स्ट अकाउंटिंग स्टँडर्ड 27. अकाउंटिंग स्टँडर्ड 27 हे कशाशी रिलेटेड आहे बघा. जॉईंट व्हेंचर, जॉईंट व्हेंचर वी वॉज ऑलरेडी लर्न इन 11th स्टँडर्ड. ओके, 11th स्टँडर्ड मध्ये जॉईंट व्हेंचर ही कॉन्सेप्ट तुम्ही ऑलरेडी लर्न केलेली आहे. सो जॉईंट व्हेंचर रिपोर्टिंग ऑफ इंटरेस्ट इन फिनान्शियल स्टेटमेंट. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड 27 इज टू सेट आउट द प्रिन्सिपल अँड प्रोसिजर फॉर अकाउंटिंग फॉर इंटरेस्ट इन जॉईंट व्हेंचर. मग जॉईंट व्हेंचर मध्ये आपण काय म्हणतो, दिस इज द टेम्पररी पार्टनरशिप फॉर कम्प्लिटिंग अ पर्टिक्युलर टास्क और अचीव द गोल्स अँड ऑब्जेक्टिव्ह और टू मेक अ प्रॉफिट. प्रॉफिट मिळवण्याच्या इंटेन्शनने जॉईंट व्हेंचर एक टेम्पररी अग्रीमेंट केली जाते. आणि यामध्ये मग आपण अकाउंट कशा प्रकारे मेंटेन करायचे, आपला रेट ऑफ इंटरेस्ट हा कुठे मेन्शन करायचा, त्याला कोणते रूल्स अप्लाय करायचे, ऑल दीज थिंग्स डन बाय अंडर सेक्शन और अकाउंटिंग स्टँडर्ड 27. ओके, आणि यामध्ये जॉईंट व्हेंचरशी टोटली रिलेटेड मग ते असेट, लायबिलिटी, इन्कम, एक्सपेन्सेस, फिनान्शियल स्टेटमेंट, व्हेंचर, वेंडर्स, इन्व्हेस्टर्स, ह्या ऑल थिंग कशाच्या अंडर डन केल्या जाणार आहेत, अकाउंटिंग स्टँडर्ड 27. इज इट क्लिअर? ओके, नेक्स्ट अकाउंटिंग स्टँडर्ड 28. एक मिनिट. Accounting Standard 28 is related to impairment of asset. Accounting Standard 28 mention karun theva heading ani Accounting Standard in your book. Okay, Accounting Standard 28 is related to impairment of asset. So impairment of asset manje kay baga. The objective of Accounting Standard 28 is to prescribe the procedure that an enterprise applied to ensure that its asset and carried at no more than their recoverable amount. Okay, impairment म्हणजे काय म्हणतो आपण, ज्या अमाऊंट रिकवर होत नाही अशाशी रिलेटेड, अशा असेटशी रिलेटेड कोणता रूल अप्लाय करायचा, कोणता अकाउंटिंग स्टँडर्ड असेल, तर अकाउंटिंग स्टँडर्ड 28. The asset can be reported as imparted if its carrying amount exceed the amount to be recovered through use of sale of asset and it's required the business entities to recognize an impairment loss in such a cases. आणि बऱ्याच वेळी जर त्यामधून काही लॉसेस झाले तर आपण काय करतो, अकाउंटिंग स्टँडर्ड 28 च्या अंडर ते त्याला त्याचे रूल हे अप्लाय करतो. लाईक जसं आपण म्हणतो ना बॅड डेट्स, तसंच एखादी अमाऊंट जर रिकवर नाही झाली तर आपण काय करतो, त्याला इम्पार्टमेंट ऑफ असेट असं म्हटलं जात. नेक्स्ट अकाउंटिंग स्टँडर्ड 29. अकाउंटिंग स्टँडर्ड 29 इज रिलेटेड टू कॉन्टिंजंट लायबिलिटी अँड कॉन्टिंजंट असेट अँड प्रोव्हिजन. ओके, कॉन्टिंजंट लायबिलिटीजशी रिलेटेड असेल. The objective of Accounting Standard 29 is to ensure that appropriate recognition criteria and measurement based are applied to provision and contingent liability. Okay, मग एखादी कॉन्टिंजंट लायबिलिटी आहे ती आपण काय करतो, वी फॉरवर्ड टू नेक्स्ट इयर, देन वी फॉरवर्ड टू अगेन नेक्स्ट इयर, दॅट्स वाय वी कांट काउंट इन करंट इयर टोटल. सो ह्यासाठी मग आपल्याला काही प्रोव्हिजन सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण काय केलेली आहे, एखादी लायबिलिटी आहे ती या वर्षी नाही दिलेली तर नेक्स्ट इयरला देऊ म्हणतो. तर अशा वेळी काही कॉन्टिंजंट असेट असतील, काही कॉन्टिंजंट लायबिलिटी आहे, तर ह्यासाठी काही प्रोव्हिजन करायची, तर त्या प्रोव्हिजन साठीची सुद्धा रूल
किंवा कॉन्टिजंट लायबिलिटी कशी डिटरमाइन करायची, कशी ती इम्प्लाय करायची, ऑल थिंग्स डन अंडर अकाउंटिंग स्टँडर्ड 29. दिस इन्शुअर दॅट सफिशियंट इन्फॉर्मेशन इज डिस्क्लोज इज इन द नोट टू बी फिनान्शियल स्टेटमेंट विच अनेबल युजर्स टू अंडरस्टँड देअर नेचर टायमिंग अँड अमाऊंट. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. जेव्हा तुम्ही एखादी लायबिलिटी कॅरी फॉरवर्ड करताय नेक्स्ट इयर मध्ये, त्यासाठी तुम्ही मला माहिती आहे आपण काय करतो, फिनान्शियल स्टेटमेंटच्या अंडर एक नोट मेन्शन करतो. तर ते कॉन्टिंजन्स लायबिलिटीशी रिलेटेड असेल, तर ती काय असली पाहिजे, कशी मेन्शन करायची, त्याला कोणते रूल अप्लाय करायचे, हे आपण अकाउंटिंग स्टँडर्ड 29 चे फॉलो करतो. क्लिअर? आता हे जे बाकीचे आहेत अकाउंटिंग स्टँडर्ड लिस्ट, हे नॉन मॅन्डेटरी आहे. That is include 30, 31 and 32. So ICAI announced withdraw the following accounting standard like a non-mandatory. Okay, तुम्हाला follow करावे लागतील असं नाहीये कंपनीला. तर ते कोणते आहेत बघा, अकाउंटिंग स्टँडर्ड 30, दॅट इज रिलेटेड टू द फिनान्शियल इन्स्ट्रुमेंट रेकॉग्नायझेशन अँड मेजरमेंट. देन अकाउंटिंग स्टँडर्ड 31 इज रिलेटेड टू द फिनान्शियल इन्स्ट्रुमेंट प्रेझेंटेशन etc. And accounting standard 32 is related to the financial instrument disclosure. आता हे जे तीन आहेत हे नॉन मॅन्डेटरी आहेत, आणि बाकीचे जे आपण बघितले हे सगळे कसे होते तर मॅन्डेटरी होते. यामध्ये जर काही डाऊट असेल तर तुम्ही काय करा, कमेंट सेक्शन मध्ये विचारलात तरी चालेल. तर याच्या आधी मी तुम्हाला एक सांगितलं होतं की एक मिनिट, याच्या आधी मी तुम्हाला एक बोलले होते की एक अकाउंटिंग स्टँडर्ड लक्षात ठेवण्याच्या काही ट्रिक आहेत, ते खूप सारे असल्यामुळे थोडेसे लक्षात राहत नाही, तर ते जास्त एक हे दाखवते मी एक मिनिट. जस्ट वेट वन मिनिट. हे बघा अकाउंटिंग स्टँडर्ड ट्रिक आहे, छान.
ओके तर एक आता लक्षात आलं असेल ऍक्च्युली तुम्हाला अकाउंटिंग स्टँडर्ड चा जो काही सिक्वेन्स आहे तो कसा असणार आहे. वी कॅन इझिली अंडरस्टूड विथ द हेल्प ऑफ दिस स्टोरी. ओके इट्स व्हेरी गुड स्टोरी प्रिपेअर बाय नवदीप कौर मॅम. थँक्यू. सो याच्यातूनही अजून काही डाऊट जर तुम्हाला असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये विचारलात तरी चालेल. ओके थँक्यू.